नमस्कार, मी रुपाली गिरीश नाईकवाडी. मी पुण्याहून आली आहे 10 दिवसाच्या शिबिरासाठी आणि माझा ओबेसिटी इश्यू होता आहे आणि त्याच्यात वेट लूज करण्यासाठी मी इथे आले. असंच मला म्हणजे समजलं की इथे व्यवस्थित आपल्याला ही ट्रीटमेंट मिळते आणि सात्विक पद्धतीने म्हणजे आपलं नॅचरलरित्या आपण वेट लूज करू शकतो. आणि मी इथे आले आणि इथलं वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि त्याच्यात आम्ही खूप एन्जॉय पण केला, फास्टिंग पण केलं आणि सगळं म्हणजे थोडं उलटी वगैरे झाली पण ठीक आहे. वजन छान चांगलं म्हणजे मी ऑलमोस्ट 7 kg लॉस झालं माझं आणि आता व्यवस्थित आहे. आणि बाकी सगळे इथले बाकीचे जे थेरपीज आहेत जसं फिजिओथेरपी आणि ह्यांचं मड थेरपी आणि भूगर्भ स्नान ते खूप छान आहेत आणि छान आहेत सगळे पूर्ण सगळे काय कर्मचारी सगळे छान आहेत आणि सिस्टर्स इथले डॉक्टर्स सगळेच एकदम हसत खेळत आणि आमचे 10 दिवस कसे गेले आम्हाला कळलंच नाही. धन्यवाद.